हेलो गाईज, वेलकम टू व्हीपीडी एज्युकेशनल. गाईज, कुठलाही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत असताना साधारणतः तुम्हाला दोन लँग्वेज प्रोव्हाइड केलेल्या असतात. जर नॅशनल लेवलचा पेपर असेल तर हिंदी आणि इंग्लिश, आणि जर स्टेट लेवलचा पेपर असेल तर ज्या त्या पर्टिक्युलर स्टेटची लँग्वेज त्याचबरोबर इंग्लिश लँग्वेज तुम्हाला प्रोव्हाइड केलेली असते. आता गाईज, या संदर्भात मला बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट आल्या, त्या कमेंट आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नेट, सेट आणि पेट यांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि गाईज, आपली व्हीपीडी एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यालाही जॉईन करा, जेणेकरून कुठलंही अपडेट असेल ते तुम्हाला इमिजिएटली तिथे भेटत जाईल. आता हे बघायच, मला कमेंट या संदर्भात आल्या त्या. फॉर एक्झाम्पल, क्वेश्चन नंबर हा 2 नंबरचा क्वेश्चन आहे, इथे 2 नंबरचा क्वेश्चन आहे. इथे क्वेश्चन इंग्लिशमधून दिलेला आहे आणि इथे क्वेश्चन मराठी किंवा हिंदीमधून दिलेला आहे. आता फॉर एक्झाम्पल, हा 2 नंबरचा क्वेश्चन आहे, इथे इंग्लिशमधून क्वेश्चन वेगळं काहीतरी म्हणतोय आणि इथं मराठी किंवा हिंदीमधून क्वेश्चन वेगळंच काहीतरी म्हणतोय. तर फायनल आन्सर कीमध्ये कुठला क्वेश्चन कन्सिडर होणार? कारण क्वेश्चन तर सेम नाही आहे, पण त्यांचा नंबर जो आहे तो सेम आहे आणि आन्सर आपल्याला माहिती आहे की इंग्लिश आणि हिंदी यांचं वेगळं येत नाही, आन्सर की एकच येते. तर गाईज, इथे कन्सिडर कुठला होणार एक थोडक्यामध्ये सांगतो, हे पहा. त्यासाठी मी ते क्वेश्चन घेतला आहे तुम्हाला योग्य प्रकारे समजून सांगण्यासाठी, की क्वेश्चन मागच्याच वर्षीचा क्वेश्चन पेपर आहे 2020चा, त्यातील एक क्वेश्चन आहे. हे पहा, इथे विचारलं होतं, विच वन ऑफ द फॉलोइंग इज नॉट कॉन्टिंजेंट लायबिलिटी. इथं शब्द काय वापरलाय? नॉट. आणि हाच क्वेश्चन इथं पाहिला तर इथं काय विचारलंय, पुढीलपैकी कोणते आकस्मिक दायित्वाचे उदाहरण आहे. म्हणजे इथं विचारलं आहे आणि इथं विचारलं नॉट आहे, म्हणजे इथं नाही हे विचारलंय आणि इथं आहे हे विचारलंय. म्हणजे पूर्णपणे क्वेश्चन काय आहे? कॉन्ट्राव्हर्सी, म्हणजे इथं वेगळं विचारलंय काहीतरी आणि इथं त्याच्या ऑपोजिट विचारलंय. आता फायनल आन्सर कीमध्ये कन्सिडर कुठला होणार? तर काहीच इंग्लिश व्हर्जनचा आन्सर कीमध्ये कन्सिडर होतं, नॉट मराठी किंवा हिंदी याचं कन्सिडर होत नाही. त्याचं रिझन सांगतो. त्यांनी जे आर्टिकल आहे UGC नेटचं असेल किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं जो तुम्ही एक्झाम देताय त्याचं, ते तुम्ही वाचलं तर ते दिलेलं असतं की फायनल आन्सर कीसाठी फक्त इंग्लिशच व्हर्जन हे ऑथेंटिकेट धरणार आहे. तर काहीच इंग्लिश व्हर्जन हे महत्त्वाचं असतं, मराठी किंवा हिंदी नसतं. हे पहिली गोष्ट. त्यानंतर क्वेश्चन असा येतो की ज्या विद्यार्थ्यांनी मराठीमधून पेपर दिलाय, त्यांनी हाच क्वेश्चन वाचला ना, ते इंग्लिश वाचणार नाही, तर यांची तर 2 मार्क जाऊ शकतात. म्हणजे 2 मार्काला क्वेश्चन असेल तर 2 जाऊ शकतात, 1 मार्काला असेल तर 1 क्वेश्चन म्हणजे 1 मार्क जाऊ शकतो. तर काहीच थोडंसं तुम्हाला असं वाटलं की कन्फ्युजन, मराठीमध्ये क्वेश्चन हा वेगळा वाटतोय, तेव्हा एक म्हणजे एक ट्राय करत जा की इंग्लिशमधून पण वाचत जा, कारण इंग्लिशमधलंच हे जे व्हर्जन आहे ते ऑथेंटिक असतं, मराठी नसतं. म्हणून आता इथं क्वेश्चन ज्या विद्यार्थ्यांनी हा क्वेश्चन मागच्या वर्षी 75 नंबरचा क्वेश्चन कॉमर्समधला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी काय केलंय की मराठीमधून हा क्वेश्चन दिला असेल ना, त्यांचे 2 मार्क 100% लॉस झाले असतील, कारण इंग्लिशमधून क्वेश्चन हा वेगळाच होता. इथं नॉट होतं, इथं नॉट आलंच नव्हतं. म्हणून लक्षात ठेवा, जर तुम्हाला कन्फ्युजन वाटलं की आपण हिंदीमधून पेपर देतोय, इंग्लिशमधून पेपर देतोय किंवा मराठीमधून पेपर देतोय, तेव्हा एकदा इंग्लिशमधून क्वेश्चनने म्हणलंय काय ते एकदा पाहण्याचा प्रयत्न करत जा, कारण बऱ्याच वेळा अशा मिस्टेक झालेल्या असतात आणि तुमचं 2 ते 1 मार्क तिथे जाऊ शकतात. तर गाईज, ही छोटीशी इन्फॉर्मेशन होती. मला बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट आल्या त्या की सर, मराठी आणि इंग्लिश यामध्ये क्वेश्चन वेगळा असेल तर फायनल कोणतं कन्सिडर करतात? तर इंग्लिशच कन्सिडर करतात, मराठी नाही. ओके. आणि अशा क्वेश्चनला तुम्ही चॅलेंज वगैरे काहीही करू शकत नाही, कारण फायनल इंग्लिश कन्सिडर करतात, त्यांनी क्लिअर कट त्यांच्या आर्टिकलमध्ये दिलेलं आहे. तर आय होप तुमच्या डाऊटचं क्लिअरेशन झालं असेल. थँक्यू सो मच.